वेलकम टू इझी वर्ड्स. आज आपण शिकणार आहोत स्नेझिंग. याचा मराठीत अर्थ आहे शिंकणे, छिंक आली, शिंकण्याची क्रिया. एक्झाम्पल नंबर 1. ही स्टार्टेड स्नीझिंग आफ्टर वॉकिंग इन टू द डस्टी रूम. याचा मराठीत अर्थ आहे तो धूळ भरलेल्या खोलीत प्रवेश केल्यानंतर शिंकण्यास सुरुवात केली. एक्झाम्पल नंबर 2. फ्रिक्वेंट स्नीझिंग can be a sign of allergies. Frequent sneezing can be a sign of allergies. याचा मराठीत अर्थ आहे वारंवार शिंकणे ॲलर्जीचे लक्षण असू शकते. थँक्स फॉर वॉचिंग.